भाजपा प्रदेश अध्यक्ष के कार्यालय में कल 1 बजे प्रदेश अध्यक्ष कार्यकारिणी की घोषणा की जाने वाली है, जिसमें सभी उपाध्यक्ष जनरल सेक्रेटरी जैसे पदों के लिए कार्यकर्ता चुने जाएंगे। ऐसी जानकारी भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले ने साझा की है। प्रदेश कार्यकारिणी ही पुनर्रचना होत असतं, त्यामुळे 3.5 वर्षाचा वर कार्यकाळ झालाय आणि मी आता 12 ऑगस्ट 2022 अध्यक्ष झाल्यावर नवीन कार्यकारिणी अपेक्षित होती आणि त्यामुळे उद्या 1 वाजता प्रदेश भाजप कार्यालयामध्ये नवीन भाजपाच्या महाराष्ट्र प्रदेशची कार्यकारिणी घोषणा होणार आहे आणि नवीन टीम त्या ठिकाणी तयार होणार आहे। मी आपले सर्व उपाध्यक्ष आहेत, जनरल सेक्रेटरी आहेत, महासचिव आहेत, सचिव आहेत, जवळपास 105 वर पदाधिकाऱ्याची कार्यकारिणी असतं महाराष्ट्राची, जवळपास 250 वर विशेष निमंत्रित आमचे महाराष्ट्राचे जे नेते आहेत, नितीनजीपासून तर देवेंद्रजीपर्यंत केंद्रीय नेतृत्व, जे राज्यामध्ये आमचे केंद्रीय मंत्री आहेत आणि आमदार खासदार आणि जवळपास 705 निमंत्रित सदस्याची कार्यकारिणी असते, जे आम्ही जेव्हाही वाटलं तेव्हा निमंत्रित त्यांना निमंत्रण करतो। जवळपास ही 1100-1200 महाराष्ट्रातल्या प्रमुख नेतृत्वाची ही कार्यकारिणी असणार आहे आणि या कार्यकारिणीच्या माध्यमातून 2024 महाविजयाला आम्ही समोर जातो आहे। 48 लोकसभा आणि 200+ विधानसभा भाजप शिवसेना जिंकण्याचा आमचा जो प्रयत्न आहे, जनतेमध्ये जाण्याचा आमचा प्रयत्न आहे, तो आम्ही करतो आहे। मला वाटतं की जुने कार्यकारिणी आणि नवीन कार्यकारिणी मिळून महाराष्ट्रामध्ये चांगलं यश आम्हाला प्राप्त होईल। 2022 में जब प्रदेश अध्यक्ष का पद बावनकुले ने संभाला तब ही नई कार्यकारिणी गठित की जानी चाहिए थी, लेकिन नहीं हो पाई। हालांकि जिला अध्यक्ष टीम और कार्यकारिणी मई माह के आखिर तक गठित करने की बात भाजपा प्रदेश अध्यक्ष ने कही है। साथ ही टीम नहीं होने के कारण आगामी चुनाव में उन्होंने सकारात्मकता विचार पेश किए है। कई संबंध नहीं है, 3.5 वर्ष डाले है, 3 वर्षा तक कार्यकारिणी बदलना आवश्यक अपेक्षित आहे। 288 समन्वयक विधानसभेचे ते लवकरच आम्ही जाहीर करतो आहे। साधारण तिथल्या निवडणुका येणाऱ्या निवडणुकीचं समन्वय करणे, 288 समन्वयकही त्या ठिकाणी लवकरच जाहीर होणार आहे, एक साधारण 15 मेपर्यंत। जिल्हाध्यक्षाची नवी टीमसुद्धा मेच्या शेवटीपर्यंत होईल। साधारण मे महिन्यामध्ये संघटनात्मक बदल करण्याचा निर्णय हा पक्षाने घेतला आहे आणि जुने नवीन सर्व कार्यकर्ते आम्ही काम करतो आहे। जनसंघाच्या काळापासून आणि भारतीय जनता पक्षाच्या निर्माणाच्या काळापासून जे 60 वर्ष 65 वर्ष वयाचे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, या नेतृत्वाकरता नानासाहेब उत्तमराव पाटील अमृत कुंभ अभियान हे सुद्धा आम्ही जाहीर करतो आहे आणि जवळपास जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या 1500 ते 2000 ज्येष्ठ भाजपच्या नेतृत्वाला त्या ठिकाणी आम्ही या महाकुंभ अभियानामध्ये समाविष्ट करतो आहे।